कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. दापोलीमध्ये सायंकाळी एका कारचा अपघात झालाय. दापोलीमधील गिमवणे पेट्रोल पंपाजवळची ही घटना आहे. पेट्रोल पंपाजवळ असलेल्या गटारात कार गेलेली आहे. कारवरील नंबर प्लेटवरून कार ही पुण्यातील पर्यटकांची असल्याचं निदर्शनास आलंय. या कारमध्ये 2 पर्यटक असून हर्णेमधून ही कार दापोलीच्या दिशेने येत असताना रिक्षाला साईड देत असताना चालकाचं नियंत्रण सुटून कार ही थेट रस्त्याच्या बाजूला असलेल्या गटारात गेली. या अपघातामध्ये कोणीही जखमी झालेलं नसून कारच्या दर्शनी बाजूचं नुकसान झालंय. दरम्यान गटारामध्ये गेलेली कार काढण्याचं काम सध्या सुरू आहे. सलीम रकांगे, कोकण कट्टा न्यूज, दापोली. बारानं म्हटलं उत्स्फूर्त कॅनॉपी केली ना का तर हे पण आपल्या गावातल्या माणसाची मदत उचलून बाहेर काढे अरे आयंगर बेकरी आपलं ह्याच्या बाजूची बेकरी ओंकार कडवेच्या हां लगेच तुम्ही कसं आला